नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीज मध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आज आपण मोदक बनवणार आहोत। गणपती बाप्पा जवळच आलेत, तर हे गॅस न वापरता आपण मोदक बनवणार आहोत। तर या मोदकासाठी लागणारं साहित्य आहे, साहित्यामध्ये मी ही हाफ कप पिठी साखर घेतली आहे। त्याच्यानंतर हाच हाफ कप मोजून मी ही चणा डाळ घेतली। ही रोस्टेड चणा डाळ आहे किंवा ह्याला फुटाण्याची डाळ असं सुद्धा म्हणतात, तर ती आहे। थोडी वेलची पूड आहे, तूप लागेल आपल्याला, आणि हे काजू घेतलेत मी थोडे, आणि मोदकाचा साचा। चला पहिलं मी आता काय करून घेते की ही जी फुटाण्याची डाळ आहे तर ही मिक्सरला लावून घेते आणि चाळून घेते। याचं व्यवस्थित मी आता पीठ करून घेते। चला आता ती आपली फुटाण्याची डाळ मी मस्तपैकी मिक्सरला बारीक करून घेतली आणि ही चाळून पण घेतली आहे। आता मी काय करते की हे जे काजू आहेत तर ते मी मिक्सरला लावून घेते आणि ह्याची पण मी बारीक पूड करून घेते। चला ही काजूची मी अशी मस्तपैकी बारीक पूड करून घेतली आहे। आता मी काय करते की ह्याच पूड मध्ये ना 2 चमचे तूप घालते आणि हे पुन्हा एकदा मिक्सरला बारीक फिरवून घेते। हे जे आपण चण्याचं डाळीचं पीठ करून घेतलंय फुटाण्याच्या डाळीचं, तर त्याच्यामध्ये मी आता ही पिठी साखर घालते। आपल्याला कितपत गोड हवी त्या प्रमाणात पिठी साखर घालायची आणि आता हे मी जरा सगळं व्यवस्थित एकत्र करून घेते। चला आता आपली पिठी साखर मिक्स करून झाली आहे। आता याच्यामध्ये ही मी वेलची पूड ठेवली आहे ती घालते आणि ही पण आता एकत्र करून घेते या पिठासोबत। चला आता वेलची एकत्र करून झाली। चला आता आपण त्याच्यामध्ये हे जे मी मिक्सरला आपण काजूगर आणि तूप एकत्र करून जे फिरवून घेतलंय तर ते आता ह्याच्यामध्ये घालूया। मी आता हे सगळं त्याच्यामध्ये घालून घेते। चला आता तूप आणि काजूची पेस्ट आपण याच्यामध्ये घातली। आता हे सगळं ना मस्तपैकी आता एकत्र करून घेऊया। मी तर मस्तपैकी हे सगळं एकत्र करून घेते आणि थोडी जर गरज वाटली, थोडं आपल्याला असं वाटतं की हे जर अजून सुका आहे, तर इथं मग आता थोडंसं मी परत तूप घालते, म्हणजे आपल्याला असं ते थोडंसं लाडवासारखं घट्ट बॅटर व्हायला पाहिजे। तर मला आता वाटतं की इथं थोडं तूप लागेल मला। मी आता इथं 2 चमचे तूप घालते। आणि आता हे सगळं मी पुन्हा मस्तपैकी एकत्र करून घेते। चला आता हे जे पीठ आहे ते आपण या साच्यामध्ये भरून घेऊया। माझा साचा थोडासा मोठा आहे, त्याच्यामुळे थोडं पीठ मी आधी टाकते आणि पहिलं जे टोक आहे ते थोडं ऍडजस्ट करून घेते आणि नंतर मग मी हे सगळं बाकीचं पीठ टाकून घेते। खूप जास्त पण प्रेस नाही करायचं याच्यात। असं भरून घ्यायचं व्यवस्थित आणि सावकाशपणे मग हा साचा उघडायचा। हा बघा आपला मोदक तयार झाला। आता मी असेच सगळे मोदक बनवून घेते। चला आता आपले हे मस्तपैकी नैवेद्याचे मोदक तयार झालेले आहेत। तुम्ही पण बनवून बघा, खूप छान दिसतात हे मोदक आणि गॅस न वापरता आपण हे बनवलेले आहेत। तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। थँक्यू।